Audio Jungle. One, two, three. One, two, three. ओके, तर नमस्कार जय महाराष्ट्र भाऊनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये। तर भाऊनो, सुरुवातीलाच आता तुम्ही आपलं टायटल, थंबनेल आणि आता डिस्क्रिप्शन आता आपला डेमो बघितल्याच्या नंतर तुम्हाला समजून गेलं असेल की आजचा जे काय आपला व्हिडिओ असणार आहे ते स्पेशल आपण बर्थडे स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे। जर तुम्हाला अशा पद्धतीचा यार आता व्हिडिओ बनवायचा असेल, तुमचा म्हणजे जवळच्या मैत्रिणीचा किंवा मित्राचा वगैरे बर्थडे असेल, त्यांना द्यायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने व्हिडिओ बनवून देऊ शकता। खूप सोपा असणार आहे। तर तुम्हाला काय करायचं, हा जे व्हिडिओ असणार आहे पूर्ण बघायचा आहे। खूप सोप्या पद्धतीमध्ये अशा पद्धतीने व्हिडिओ बनवायचं मी तुम्हाला सांगणार आहे। तर व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघायचा आहे आणि अजून देखील या व्हिडिओला तुम्ही लाईक केला नसेल, एक लाईक करून टाकायचा आहे। चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की इथं रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन खतरनाक विषयात व्हिडिओ बनवतच असतो। त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन तुम्ही ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे। आणि भाऊनो, आता बघा व्हिडिओ बनवताना सुरुवातीला आपल्याला करायचं काय, तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे। बीटमार्क आणि सेकेपेक 2 प्रीसेट तुम्हाला भेटून जाईल आपल्या वेबसाईटवर भाऊनो, ठीक आहे। आपल्या वेबसाईटवर जायचं आहे। आजच्या व्हिडिओचं तुम्हाला त्या ठिकाणी थंबनेल बघायचं आहे। थंबनेल बघितल्याच्या नंतर तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तिथून तुम्हाला काय करायचं आहे, या दोन प्रीसेटला तुम्ही आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे, सेकेपेक आणि बीटमार्कला, ठीक आहे। कारण की व्हिडिओ आपण अलाइट मोशननं बनवणार आहोत, त्यामुळे अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे। आणि जर का अलाइट मोशन नसेल, टेलिग्रामवर जायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्हाला पिनड मॅशनमध्ये अलाइट मोशन भेटून जाईल, ठीक आहे। तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे। आता व्हिडिओ बनवताना आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला 2 या प्रीसेटला इनपुट करायचं आहे। सोबतच व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरलेलं आहे सर्व मटेरियल तुम्हाला तिथं भेटून जाईल आपल्या वेबसाईटवर, तिथून तुम्हाला सर्व डाउनलोड करून घ्यायचं आहे। ओके, तर आता बघा व्हिडिओ बनवताना आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, या ठिकाणी काही जास्त चेंजेस वगैरे काय नाही। सुरुवातीला या ठिकाणी एसबी टेक्स्ट एडिटर बीटमार्क म्हणून असणार आहे, तर या ठिकाणी आपण बीटमार्क असं लिहिलंच नाही। ओके, तर या ठिकाणी बीटमार्क म्हणून असणार आहे। ओके, तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी लिहून टाकतो। ओके, अशा पद्धतीने बीटमार्क असणार आहे भाऊनो, ठीक आहे। तर इतकं तुम्हाला अशा पद्धतीने ओपन केल्याच्या नंतर बघू शकता सर्व काही या ठिकाणी आपण ॲड करून ठेवलेलेच आहे। या ठिकाणी मी एक PNG ॲड केलेली आहे भाऊनो, ठीक आहे। तर काही वेळेस या ठिकाणी मी दुसरा पण इमेज ॲड करू शकतो, ठीक आहे। तर आपल्याला करायचं काय, या ठिकाणी जर ही PNG तुमच्या फोनमध्ये जसं तशी आली तर ठीक आहे, जर नाही आली तर तुम्हाला काय करायचं आहे, या PNGवरती खालच्या क्लिक करायचं आहे, कलर आणि फिलमध्ये क्लिक करायचं आहे, नंतर या नावावरती किंवा स्टारवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे। नंतर तुम्हाला काय करायचं आहे भाऊनो, ऑल मटेरियलमध्ये जे काही मी तुम्हाला एक PNG दिली असणार आहे तो अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे, वरती प्लसमध्ये क्लिक करायचं आहे, आपली PNG या ठिकाणी येऊन जाईल। ओके, अशा पद्धतीने। ओके, तर या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने येऊन जाईल। या ठिकाणी तर आपल्याला काही पण चेंजेस वगैरे करायचं नाही, अशा पद्धतीने राहू द्यायचं आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे आपल्याला स्टार्टिंगला येऊन, आणि इथं मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं आहे। आता मीडियाच्या ऑप्शनमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या स्वतःचे किंवा कोणाचा व्हिडिओ बनवून देत असेल त्यांचं एक इमेज आपल्याला जे तिथून अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे, ठीक आहे। आता इमेज ॲड केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, पुढे यायचं आहे, म्हणजे आपल्याला बरोबर 5-7 पशी यायचं आहे। या इमेजवरती क्लिक करून इथून अशा पद्धतीने इमेज वाढून घ्यायचं आहे। त्यानंतर हे जे इमेज असणार आहे ते सर्वात खाली आपल्याला या सॉन्गच्या वरच्या बाजूला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे भावनो। ओके, तर बघू शकता अशा पद्धतीने खूप भारी आपले दिसून जाईल, ठीक आहे। त्यानंतर हवं असेल तुम्हाला या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, ओपेसिटीमध्ये जायचं आहे, ठीक आहे। या ठिकाणी बघू शकता बिल्डिंग अँड ओपेसिटीचं ऑप्शन भेटेल, इथे येऊन याची ओपेसिटी थोडीशी 50% ठेवून घ्या भावनो तुम्ही, ते खूप भारी दिसेल। ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर बरोबर आपल्याला 5.07 पशी यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे। या ठिकाणी जे फोटो तुम्ही वापरत आहे अशा पद्धतीने ॲड करायचं आहे, पुढच्या बीटवर जायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, इथून पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे, इमेज ॲड करायचं आहे, पुढच्या बीटवर जायचं आहे, इथून इमेजचा जास्तचा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी तुमच्याकडे जितके इमेजेस असणार आहे तर तुम्ही अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहे, ठीक आहे, शेवटपर्यंत। तर या ठिकाणी मी लवकर लावायचा प्रयत्न करतो। ओके
ओके, तर बघू शकता इथपर्यंत आपले सर्व इमेजेस लावून झाल्याच्या नंतर भावनो काय करायचं आहे, बघू शकता लास्टपर्यंत लावून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला इथून जस्ट बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर भावनो आपल्याला या ठिकाणी बघू शकता सेकीपॅक मी तुम्हाला दिला असणार आहे ना, सेकीपॅकला ओपन करून घ्यायचं आहे. आता सेकीपॅकमध्ये आल्याच्या नंतर भावनो या ठिकाणी मी एक इमेज तुम्हाला ॲड करून दिले असणार आहे, ठीक आहे. तर आता आपल्याला करायचं काय, या इमेजमध्ये एक वेळेस अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर भावनो आपल्याला याचा इफेक्ट वगैरे कॉपी करायचं नाही. आता बऱ्याच लोकांना एडिटिंग माहिती आहे, तर त्यांनी सिम्पलशी आपल्या इफेक्टमध्ये जाऊन या ठिकाणी 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करून घेता. तर असं आपल्याला या ठिकाणी करायचं नाही, ठीक आहे. नाही तर तुमचा इफेक्ट व्यवस्थित अप्लाय होणार नाही. तर आपल्याला या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. आता इमेजमध्ये क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता 2 बॉक्स बनलेले आहेत ना, जस्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि इथून 3 नंबरला तुम्हाला सेव्ह प्रिसेटचं ऑप्शन भेटेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी रिनेम नाववरती एक वेळेस क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला लक्षात असेल अशा पद्धतीने काही पण नाव किंवा इमोजी वगैरे तुम्हाला देऊन टाकायचे आहे, ठीक आहे. तर मी या ठिकाणी अशा पद्धतीने एक इमोजी देऊन टाकतो. तुम्हाला जे हवं ते तुम्ही अशा पद्धतीने द्यायचं आहे. त्यानंतर इथून आपल्याला डनवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. ओके, आता इथं आपली प्रिसेट सेव्ह झाली असणार आहे, ठीक आहे. इतकं झाल्याच्या नंतर वरती जे काय 3 CC प्रिसेट असणार आहे अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. ओके, पुन्हा आपल्याला याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आता इथून आपल्याला कॉपी 3 लेअरवरती क्लिक करायचं आहे, ठीक आहे. इतकं झालं तर आता इथून आपल्याला पूर्णपणे बॅक येऊन जायचं आहे आणि जे का आपला चालू प्रोजेक्ट होता म्हणजे बीटमार्कला आपल्याला ओपन करायचा. ओके, तर आता बघा भावनो, या ठिकाणी सुरुवातीला आपण आल्याच्या नंतर सुरुवातीलाच आपल्याला पुन्हा त्याच ऑप्शनवर क्लिक करून पेस्ट 3 लेअर करून घ्यायचं आहे. ओके, आता इतकं केल्याच्या नंतर आपल्या HDRचा इफेक्ट या ठिकाणी लागून जाईल, काही विषय नाही. त्यानंतर भावनो आपल्याला हे जे इमेजेस आपण ॲड केले असणार आहेत त्या इमेजेसला आपल्याला हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा आहे. त्यासाठी या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी प्रिसेटचं ऑप्शन आहे, प्रिसेटवरती क्लिक करायचं आहे. जे नाव आपण दिलं असणार आहे ते वरी आहे भावनो, ठीक आहे. तर याच्यावर अशा पद्धतीने एक वेळेस आपल्याला क्लिक करायचं आहे, ठीक आहे. या ठिकाणी सॉन्ग प्ले होते तर मी पूर्णपणे सॉन्ग बंद करतो. अशा पद्धतीने याच्यावर क्लिक करायचं आहे. आता याच्यावर जसं तुम्ही क्लिक केलं तर वरी अप्लायचं एक बटन भेटेल, जस्ट त्याच्यावर क्लिक करायचं आहे. अप्लाय जे प्रिसेट असणार आहे ते या ठिकाणी अप्लाय होऊन जाईल अशा पद्धतीने भावनो, बघू शकता. ओके, तर बस आता अशाच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, प्रिसेटमध्ये जायचं आहे, इथे क्लिक करायचं आहे, अप्लायवरती क्लिक करायचं आहे. बस अशा पद्धतीने तुम्हाला हे जे प्रिसेट आहे सर्व लास्टपर्यंत अप्लाय करून घ्यायचे आहे. ओके, तर आता बऱ्याच लोकांना माहिती झालं असेल, तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्व इमेजेसला करून घ्यायचं आहे. तर आता मी या ठिकाणी करून दाखवत नाही. ओके, तर तुम्ही अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. खाली बघू शकता हे जे रेक्टँगल आहे ना, ते अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रेसचं कंपोजर यावरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, कलर नन करायचं आहे, बॅक यायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे. आता स्टॉक अनेबल करायचं आहे, स्टॉकचा कलर असणार आहे ते व्हाईट ठेवायचं आहे. थोडंसं अशा पद्धतीने 20पर्यंत वाढून घ्यायचं आहे, आपला बॉर्डर लागून जाईल. ओके, 20-22पर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्टला यायचं आहे आणि हे जे बॉर्डर असणार आहे लास्टपर्यंत अशा पद्धतीने खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर पाहून आपल्याला करायचं काय, या ठिकाणी बघू शकता इथून आपले इमेजेस असणार आहे तिथे यायचं आहे. ओके, तिथं आल्याच्या नंतर आता आपल्याला करायचं काय, प्लसमध्ये क्लिक करायचं आहे, पुन्हा एक रेक्टँगल अशा पद्धतीने तोच ॲड करायचा आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, स्ट्रीटसू कंपोजर यावरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं काय, लास्टला यायचं आहे आणि याची पण साईज अशा पद्धतीने लास्टपर्यंत वाढून घ्यायची आहे. त्यानंतर कलर आणि फिलमध्ये क्लिक करायचं आहे, या ठिकाणी ग्रेडियंटचं ऑप्शन भेटेल, इथे क्लिक करायचं आहे. जे ब्लॅक कलर असेल भावनो ते तुम्हाला खालच्या बाजूला घ्यायचं आहे, व्हाईट कलर वरच्या बाजूला घ्यायचा आहे अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर व्हाईट कलरवरती इथे क्लिक करायचं आहे, मधातला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, व्हाईट कलर पूर्णपणे कमी करून घ्यायचा आहे. थोडासा शॅडो अशा पद्धतीने आपण खाली घेऊया या ठिकाणी. ओके, तर आपलं अजून भारी उठून दिसेल. ओके, इतकं झाल्याच्या नंतर हे जे शॅडो असणार आहे ना ते या सर्व प्रिसेटच्या तुम्ही खाली ठेवून घ्यायचं अशा पद्धतीने, म्हणजे आपली बॉर्डर व्यवस्थित दिसून जाईल. त्या सॉरी इथं तुम्ही ठेवण्यापेक्षा ना, ओके इथं राहू द्या, काय विषय नाही. त्यानंतर आपल्याला बरोबर इथे यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. आता जे PNG दिली असणार आहे मी तुम्हाला, ओके बर्थडेची अशा पद्धतीची, याला ॲड करून याची साईज लास्टपर्यंत वाढून घ्यायची आहे. ओके, इतकं झाल्याच्या नंतर तुम्हाला हवा असेल तुमचा एक छानसा लोगो लावून घ्यायचा आहे आणि नंतर व्हिडिओला सेव्ह करायचा आहे. त्यासाठी एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओची साईज 720 ठेवायची आहे, एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओला फोनच्या गॅलरीत सेव्ह करायचं आहे. इतका सोपा व्हिडिओ होता, आवडला असेल एक लाईक झालंच पाहिजे. बाय बाय.